नमस्कार. मागच्या वेळेला आपण बघितलं की वस्तूच्या मालकी हक्काचे हस्तांतरण कसे असते. बरोबर. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की वस्तूच्या मालकी हक्काच्या हस्तांतरणाबाबतचे नियम आपण बघितले. वस्तूतील स्वतःचे किंवा अधिकाराचे हस्तांतरण याबाबत आपण चर्चा केली. आणि आता आपण चर्चा करतो आहे की वस्तू विक्री कराराची जी काही अंमलबजावणी होतं ती अंमलबजावणी कशा पद्धतीने होते, है ना. बरोबर आहे ना. कारण काय की जेव्हा वस्तू विक्री करायची किंवा कराराची जी काही आपण अंमलबजावणी करतो ती अंमलबजावणी कशा पद्धतीने आपण करतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण काय की वस्तूचं प्रदान करत असताना त्याची वस्तू विक्री सोबतची तुम्ही कुठल्या पद्धतीने त्याची जी काही नियमाच्या अंतर्भूत आहे ती कशा पद्धतीने करतो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे काय होईल की वस्तू विक्रीच्या कराराप्रमाणे विक्रेत्याने वस्तू जी काही क्रेत्याला आपण हस्तांतरित करणे म्हणजे वस्तूचे प्रदान करणे होय. आणि हे त्याचे मुख्य कर्तव्य आहे. बरोबर आहे ना. कारण काय की ती जी वस्तू त्यांनी क्रेत्याने समजा घेतली तर ती वस्तू क्रेत्याने घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट ही आहे तिथे की त्या विक्रेत्याला ती वस्तू काय करावं लागेल, द्यावंच लागेल. आणि ती प्रदान करत असताना त्याचा स्वीकार सुद्धा करावा लागेल, है ना. म्हणजे वस्तूच्या मूल्याचे शोधन करणे हे क्रेत्याचे सगळ्यात मुख्य कर्तव्य आहे, है ना, महत्त्वाचं कर्तव्य आहे. त्यानंतर आपण बघूया की वस्तूचे प्रदान कशा पद्धतीने आपण करतो. एका व्यक्तीने स्वेच्छेने दुसऱ्या व्यक्तीला आपला ताबा म्हणजे विक्रेत्याने समजा आपल्या वस्तूचा ताबा दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरित केलं म्हणजे ते काय झालं, वस्तूचे प्रदान. आता या काही वस्तूचे जे काही आपण देतोय सोपवतो, विक्रेता हा क्रेत्याला ज्या पद्धतीने आपल्या वस्तू सोपवितो, बरोबर, तर त्याच्या पद्धती आहे. तर त्या पद्धती कुठल्या कुठल्या आहेत. वस्तू विक्री कायदा 1930च्या अंतर्गत प्रत्यक्ष प्रदान हा सगळ्यात पहिला प्रकार आहे की जो विक्रेता आपल्या वस्तूचं हस्तांतरण क्रेत्याला करतो. आता प्रत्यक्ष प्रदान म्हणजे काय की जेव्हा विक्रेता किंवा त्याचा अभिकर्ता क्रेत्याला वस्तू जी कशी असते ती प्रत्यक्षपणे देतं, हस्तांतरित करतं आणि त्यालाच आपण काय म्हणतो, प्रत्यक्ष प्रदान. आपण समजा एखाद्या बाजारामध्ये गेल्यानंतर आपण समजा विक्रेत्याकडून एखादी वस्तू विकत घेतली तो त्याची मूल्य किंवा किंमत घेऊन तो वस्तू काय करतो, आपल्याला देतोय. त्यानंतर सांकेतिक प्रदान ज्याला आपण सिम्बॉलिक डिलिव्हरी म्हणतो. तसं कसं असतं की जेव्हा वस्तू जी काही आहे ती वस्तू वजनामध्ये जास्त किंवा परिणामता किंवा त्याच्या आकारामध्ये फार जास्त असतात तेव्हा वस्तूचे सांकेतिक प्रदान केले जाते. म्हणजेच वस्तूंचा भौतिक ताबा न देता ती कसं दिलं जातं, कागदोपत्री दिलं जातं. किंवा असं म्हटलं जातं की गोदामामध्ये 100 पोते तांदूळ आहेत, 100 पोते गहू आहेत आणि ती गोदामाची किल्ली त्यांना देतात आणि मग तो आपल्या वस्तू तिथून घेऊन जातो. त्याच्यानंतर तिसरा प्रकार जो आहे तो आहे रचनात्मक प्रदान. आता विक्रेत्याच्या ज्या काही मालकीच्या वस्तू जेव्हा तिसऱ्या पक्षाला ताब्यात असतात तेव्हा ती तिसरी व्यक्ती क्रेत्याच्या वतीने त्या वस्तू आपल्या जवळ ठेवण्यास संमती देते. म्हणजे जी काही तिसरी व्यक्ती जी आहे ती तिसरी व्यक्ती त्या वस्तूचा ताबा आपल्याला काय करते, परस्पर देण्यासाठी संमती देते. आणि अशी संमती दिल्याबरोबर विक्रेत्याच्या ग्राहकाला वस्तूचे प्रदान केले जाते. म्हणजे तिसरी व्यक्ती आता होऊ शकते की विक्रेता आणि क्रेत्याच्या मधामध्ये काम खूप जास्त आहे म्हणून एजंट्स ठेवल्या जातं, अभिकर्ता ठेवल्या जातात. आणि हा अभिकर्ता हा तिसरा व्यक्ती आहे. मग तो काय करतो की ती वस्तू विक्रेत्याच्या आदेशानुसार ती वस्तू काय करतो, आपल्या क्रेत्याला देत असतो. आता जे काही प्रदानासंबंधीचे जे काही नियम आहेत ज्याला आपण म्हणू की रूल्स रिगार्डिंग द डिलिव्हरी, है ना. बरोबर आहे ना. म्हणजे प्रदानासंबंधीचे जे काही नियम आहेत ते प्रदानासंबंधीचे नियम जे आहेत ते आपण बघूया एक एक. क्रेत्याच्या वस्तूवरील ताबा सर्वात प्रथम. आता काय असतं की विक्री झालेल्या मालाचं जे काही प्रदान आपण करतो कशा प्रकारे करायचे असते ते विक्रेता व क्रेता दोन्ही मिळून ठरवतात. आणि वस्तूचा केवळ ताबा मिळावा पाहिजे असे नसून वस्तूवर नियंत्रण अधिकार सुद्धा क्रेत्याला प्राप्त झाला पाहिजे. म्हणजे क्रेत्यावरील वस्तूवरील ताबा केव्हा होईल की विक्रेत्याने क्रेत्याला दिल्यानंतर नुसतं त्या वस्तूवर म्हणजे नुसतं ताबा नाही तर त्या वस्तूवर नियंत्रण सुद्धा असायला पाहिजे. त्यानंतर दुसरं आहे आंशिक प्रदानाचा परिणाम. आता वस्तूच्या प्रदानाच्या प्रक्रियेत जर आंशिक प्रदान होत असेल तर त्याचा परिणाम हा पूर्ण प्रदानासारखाच असेल.
परंतु मोठ्या साठ्यातून काही वस्तू घ्याव्याच्या असतील तर मात्र बाकीच्या वस्तूचेही प्रदान झाले पाहिजेत किंवा झाले असे समजले जाणार नाही. आता बघा की एका गोडाऊनमध्ये 100 पोते समजा ठेवलेले असतील आणि त्यातले फक्त तुम्हाला 10 पोते द्यायचे असतील तर तो काय करेल, फक्त ती 10 पोतेच देईल. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीची जी काही मागणी असेल, भात असेल, तांदूळ असेल, गहू असेल, मूग डाळ असेल किंवा चना असेल किंवा ज्वारी असेल, जी काही वस्तू ते मागतील फक्त तितकीच वस्तू त्यांना द्यायची असते आणि ते वस्तूचे प्रदान झालं असं आपण समजू आणि बाकीच्या वस्तूचं प्रदान होणार नाही. त्यानंतर तिसरी जो नियम आहे तो आहे क्रेत्याकडून आवेदन. आता एखाद्या वेळेस काय करतो की क्रेता हा करार न करता एखाद्या वेळेस काय करतो, तो आवेदन करतो आणि आवेदन केल्यानंतर मला या गोष्टीची आवश्यकता आहे असा तो म्हणतो आणि तेव्हा विक्रेता मग त्या क्रेत्याच्या आवेदनानुसार आपल्या वस्तूचा काय करतो, पुरवठा करतो. त्यानंतर चौथा आहे प्रदान आणि किंमत. दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्या कशा असतील की वेगळे काही ठरले नसेल तर वस्तूचे प्रदान आणि किमतीचे शोधन या दोन्ही गोष्टी एकाच वेळी झाल्या पाहिजेत. बरोबर आहे ना, की जर का मी वस्तू समजा एखाद्या क्रेत्याला देतो आहे, म्हणजे एखाद्या वस्तूचं मी प्रदान करतो आहे क्रेत्याला, तर त्यावेळेसच इमिजिएटली त्या वस्तूची जी काही किंमत असेल ती किंमत सुद्धा क्रेत्याने त्या विक्रेत्याला द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर प्रदानाचे ठिकाण. आता ज्या काही वस्तू आपण देतो आहे त्या वस्तूचं जर का आपल्याला ठिकाण माहीत नसेल, आहे ना, प्रदानाविषयी जे काही ठिकाण माहीत नसेल तर आपण वस्तू द्यायची कुठून आणि वस्तू घ्यायची कुठून, आहे ना. तुम्ही आजच्या याच्यामध्ये बघत असाल की कोविड-19 साठी अमुक ठिकाणी कॅम्प्स ठेवलेले आहेत, अमुक व्यक्तींकडे तुम्ही जाऊ शकता, है ना. पहा म्हणजे कसं असेल की एखादी ठराविक वस्तू जर का एखाद्या क्रेत्याला किंवा ग्राहकाला समजा हवी असेल तर तो त्याचं स्थळ हे खूप महत्वाचं आहे, परिणामकारक होईल. बरोबर, नाहीतर काय होणार, क्रेता शोध घेईल आणि त्याचा परिपूर्णपणे काय होणार, त्याचा परिपूर्णपणे तो त्याला ठिकाण मिळणार नाही आणि ठिकाण न मिळाल्यामुळे ती वस्तू विक्रेत्याजवळ तशीच राहील आणि क्रेत्याला मात्र त्याचा उपभोग घेता येणार नाही. म्हणून आजच्या याच्यामध्ये प्रदान करण्याचं जे काही ठिकाण आहे ते ठिकाण खूप महत्वाचं आहे. म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही बघितलं असेल की नवीन जेव्हा एखादी कुठली गोष्ट घडतं एखाद्या शहरामध्ये तेव्हा ते ॲरोनी मार्क करतात. बरोबर आहे ना. समजा ते ॲरो काय शो करतात की पर्टिक्युलर तुमचा वे काय आहे, पर्टिक्युलर तुमचं ठिकाण काय आहे. बरोबर. त्यानंतर प्रदानाचा खर्च. आता विक्रीच्या करारामध्ये विरोधी प्रावधान नसेल तर प्रदानासंबंधीचा सर्व खर्च कुणाला करावा लागेल, विक्रेत्याला करावा लागेल. बरोबर. परंतु करारात समजा असे नमूद करण्यात आले असेल की प्रदानाचा खर्च हा क्रेत्याने सहन करायचा, त्यावेळेस मात्र तो खर्च कोण करावा लागेल, कुणाला करावा लागेल, क्रेत्याला करावा लागेल. आता शक्यतो असं होतं की जे काही चार्जेस जे काही असतील ते सगळेच्या सगळे चार्जेस हे विक्रेत्याला करावे लागतात. परंतु जर का एखादी गोष्ट देत असताना विक्रेता क्रेत्याकडनं समजा तसं काही लिहून घेत असेल त्यावेळेस मात्र क्रेत्याला तो खर्च करावा लागेल. वस्तू तृतीय पक्षाच्या ताब्यात असल्यास. आता एखाद्या वेळेस असं होतं ना की मी एखादी एजंटला ठेवलेला आहे किंवा कराराच्या माध्यमातून मी एखादी कोणाकडे ती वस्तू जर का ठेवली असेल आणि तो काय असेल, तो तृतीय पक्ष असेल. म्हणजे कराराच्या वेळेस वस्तू जेव्हा तृतीय पक्षाच्या ताब्यात असतात तेव्हा जोपर्यंत तृतीय पक्ष क्रेत्याच्या वतीने आपलं जे काही वस्तू धारण करीत आहोत अशी संमती देत नाही तोपर्यंत क्रेत्याला वस्तूचे प्रदान केले आहे असे म्हटले जात नाही. म्हणजे एकंदरीत कसं असेल की तृतीय पक्षाच्या वस्तू ही तृतीय पक्षाजवळ आहे आणि विक्रेता आणि क्रेता हे दोन पक्ष समजा असतील, पण विक्रेत्याने जोपर्यंत त्या तृतीय पक्षाला सांगणार नाही तोपर्यंत ती वस्तू तृतीय पक्षाकडून क्रेत्याकडे जाणार नाही. असं होतं ना. आता जागेचा मालक एक असतो, विक्रेता एक असतो आणि क्रेता एक असतो, घेणारा एक असतो. बरोबर. म्हणजे त्या जागेचा मालक किंवा त्या संपत्तीचा मालक कोणी वेगळा असतो, विक्रेता कोणी वेगळा असतो. बरोबर. आणि क्रेता सुद्धा वेगळा असतो. मग विक्रेता आणि क्रेता जोपर्यंत मालक हा तिसरा पक्ष म्हणून आपण ठरवू आणि मालक जेव्हा त्या वस्तूचा ताबा त्या विक्रेत्याकडे देत नाही तोपर्यंत विक्रेता त्या क्रेत्याला ती वस्तू काय करणार नाही, सुपूर्द करणार नाही. त्याच्यानंतर वस्तूचे हप्त्याचे प्रदान. आता तुम्ही असं बघितलं असेल की एखादी वस्तू खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठी आहे, त्याची किंमत खूप जास्त आहे, तर तेव्हा काय होतं की हप्त्याने त्याच्या राशी आपण क्रेत्याकडून घेतो. पण ते सगळं कसं असेल, ते कसं असेल, सगळ्याच्या सगळं लिखित असेल. बरोबर. त्यानंतर वाहकाला प्रदान.
विक्री करारापासून विक्रेता वाहकाला वस्तूंचे प्रदान करीत असेल तर ते त्या क्रेत्याच्याच वस्तूचे प्रदान होते असं ठरवलं जाईल. आता समजा मी खूप जास्त वस्तू विकत घेतल्या, बरोबर, आणि त्याच्यासाठी मी एखादी टेम्पो किंवा एखादी गाडी मी समजा बुक केली बघा वाहतुकीसाठी, तर मी ती जी माझी वस्तू जी आहे ती मी कोणाला दिली, वाहकाला दिली, आणि वाहकाने ती वस्तू मला माझ्या घरपोच केली. म्हणजे याच्यामध्ये जर का काही माझं नुकसान झालं तर ते नुकसान कोणाचं राहील, क्रेत्याचं राहील. त्याच्यानंतर क्रेत्याच्या वस्तूचे परीक्षण करण्याचा अधिकार. आता प्रदान केलेल्या ज्या काही वस्तू जर क्रेत्याने पूर्वी पाहिल्याच नसतील तर त्या कराराप्रमाणे आहे की ते तपासून पाहण्याची योग्य संधी क्रेत्याला दिल्याशिवाय त्याचे प्रदान स्वीकारले आहे असे समजणार नाही. आता एखाद्या वेळेस काय होतं की त्या क्रेत्याला सुद्धा माहीत नसतं. आता आजच्या याच्यामध्ये जे काही तुम्ही ऑनलाईन ज्या काही वस्तू मागवता त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही फक्त त्याच्या इमेजेस बघता तुमच्या स्क्रीनवर, चाहे मग ते मोबाईलची स्क्रीन असो, लॅपटॉपची स्क्रीन असो किंवा कॅम्प्युटरची स्क्रीन असो, त्यावर तुम्ही काय करता, त्यावर तुम्ही फक्त त्याचे लुकआउट्स बघता. पण प्रत्यक्षात जेव्हा वस्तू येते तेव्हा ती वस्तू कशा पद्धतीची आहे, कोणत्या पद्धतीची आहे याच्याविषयी तुम्ही त्याला काही म्हणजे हे नाही करू शकत. आणि जेव्हा ती वस्तू येते, वस्तू आल्यानंतर जेव्हा तुम्ही त्याला बघता आणि जर का दाखवलेली वस्तू आणि त्या वस्तूमध्ये थोडासा जरी तुम्हाला समजा काही डिफिकल्टी समजा दिसली, पक्षांतर काही दिसलं किंवा त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर तुम्ही ती वस्तू काय करता, ती वस्तू तुम्ही लगेच वापस पाठवून देता त्या कंपनीला, बरोबर. मग चाहे ते फ्लिपकार्ट्समध्ये असो किंवा कुठल्याही याच्यामध्ये असो किंवा मैत्रामध्ये असो किंवा कुठेही असो, तुम्ही काय करता, ती वस्तू त्या कंपनीला काय करता, वापस करता. कारण काय की तुम्ही बघितलेली वस्तू त्या पद्धतीची नसली म्हणून. पण सगळ्यात महत्वाचं एक सांगायचं म्हणजे जो कोणी विक्रेता असेल तो विक्रेता सुद्धा ती वस्तू ती ऍक्सेप्ट करते. त्याचं कारण हे की ती वस्तू त्या व्यक्तीने बघितलेली नसते आणि त्या कारणाने ती वस्तू तो स्वीकारतो, वापस घेतो. म्हणजे एकंदरीत काय झालं की विक्रेत्याला वस्तूचं परीक्षण करण्याचा परिपूर्ण अधिकार आहे. त्यानंतर वस्तूची स्वीकृती बघा. खालील परिस्थितीमध्ये किंवा एखादी वस्तू जेव्हा स्वीकृत केल्याची सूचना विक्रेत्याला कळविल्यास किंवा वस्तूचे प्रदान झाल्यानंतर त्याने वस्तूबद्दल विक्रेत्याच्या मालकीला हक्काविषयी असलेले एखादे कार्य केल्यास, आणि तिसरं विशिष्ट अवधी संपल्यानंतरही क्रेता वस्तू आपल्याजवळ ठेवीत असेल आणि आपण वस्तू घेण्यास तयार नाही असे विक्रेत्याला कळवित असेल तर अशा वेळेस मात्र वस्तूची परिपूर्ण स्वीकृती झाली असे आपण मान्य करतो. त्यानंतर नाकारलेल्या वस्तू परत करणे. मी आताच 2 मिनिटं आधी सांगितलं तुम्हाला की जर का आपण एखाद्या वस्तूचं समजा बुकिंग केलं आणि ती वस्तू आली आणि ती वस्तू आल्यानंतर समजा क्रेत्याला ती वस्तू समजा आवडली नाही किंवा त्या वस्तूमध्ये जे क्वालिटी हवी आहे किंवा जे गुण हवे आहे ती गुण जर का नसेल तर क्रेत्याला परिपूर्णपणे तो वस्तू वापस करण्याचा किंवा नाकारण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यानंतर प्रदान नाकारल्यास क्रेत्याचे दायित्व काय राहणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. की जर का प्रदान समजा आपण नाकारला, समजा क्रेत्याने एखादी वस्तू समजा जर का नाकारली तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दायित्व काय आहे. एखाद्या वेळेस असं होतं की विक्रेता वस्तूचे प्रदान देण्यास तयार असेल, बरोबर, आणि क्रेत्याने ते स्वीकारण्यास समजा विनंती करीत असेल आणि क्रेता ते घेण्यास नकार देत असेल किंवा जाणीवपूर्वक समजा तो काही विलंब करत असेल, त्यामुळे वस्तूंचे काही नुकसान होत असेल तर ते नुकसान भरून देण्याचे दायित्व हे क्रेत्यावर आहे. पहा, एखाद्या वेळेस काय होतं की एखादी वस्तू आवडली म्हणून वस्तू विकत घेऊन घेतात क्रेता हा वस्तू विकत घेऊन घेतो, परंतु नंतर काय त्याला असं लक्षात येतं की आपण ही वस्तू तर विकत घेतली पण तो जाणीवपूर्वक आपल्याला जे काही मूल्य आहे ते मूल्य तो देत नाही आहे. मग अशा वेळेस नेमकं काय होणार, अशा वेळेस काय होतं की ती वस्तू नाकारल्यामुळे त्याच्यावर ते कारवाई करून देतात किंवा नुकसान भरपाई सुद्धा मागू शकतात. त्यानंतर अदत्त विक्रेता आणि त्याचे अधिकार काय आहेत या आपण बघूया. कलम 45(1) नुसार अदत्त विक्रेत्यांचा काय अधिकार आहे ते बघूया आपण. की ज्याला विकलेल्या वस्तूचे संपूर्ण मूल्य प्राप्त झाले नसेल. दुसरं, ज्याला वस्तूच्या विक्रीच्या मोबदल्यात एखादा परक्राम्य विलेख, बरोबर, किंवा धनादेश किंवा हुंडी प्राप्त झाले असेल परंतु देय तिथीला त्याचे अनादरण होत असेल. म्हणजे विक्रेता या शब्दामध्ये प्रत्यक्ष विक्रेता, त्याचा अभिकर्ता आणि विक्रीचा अधिकार असलेल्या कोणत्याही व्यक्तीचा समावेश होतो. पहा, मी काय म्हणतोय, पुन्हा मी एकदा सांगतो की ज्याला वस्तूच्या विक्रीच्या मोबदल्यात एखाद्या परक्राम्य विलेख किंवा धनादेश किंवा हुंडी प्राप्त झाली असेल
परंतु देयतिथीला त्याचे अनादरण होत असेल, विक्रेता या शब्दामध्ये प्रत्यक्ष विक्रेता, त्याचा अभिकर्ता आणि विक्रीचा अधिकार असलेल्या व्यक्तीचा समावेश होतो. आता अदत्त विक्रेत्याचे अधिकार काय काय आहे? तर ग्रहणाधिकार. पहिलं काय आहे? ग्रहणाधिकार. म्हणजे तो ग्रहणासाठी अदत्त विक्रेता एक महत्वपूर्ण अधिकार आहे. जी वस्तूची विक्री झाल्यानंतरही त्या वस्तूचे पूर्ण मूल्य मिळाले नसेल तर मूल्य वसूल होईपर्यंत विकलेल्या वस्तू विक्रेता आपल्या ताब्यात ठेवू शकतो. त्यानंतर वस्तू अडवण्याचा. आता एखाद्या वेळेस एखादी वस्तू दिली त्याला आणि त्या वस्तूचे पैसे एका पर्टिक्युलर लिमिट्स पर्यंत जर का आले नसतील तर तेव्हा मात्र त्या ठिकाणी मात्र ती जी वस्तू असेल ती वस्तू तो अडवू शकतो. पुन्हा विक्रीचा. आता एखाद्या वेळेस कसं होतं की एखाद्या वेळेस एखादी क्रेता एखादी वस्तू विकत घेऊन घेतो विक्रेत्याकडून, परंतु तो त्याचे मूल्य देऊ शकत नाही. मग काय करतो? ती वस्तू तो पुन्हा काय करतो? जप्त करतो आणि ती जप्त केलेली वस्तू तो पुन्हा दुसऱ्याला विकू शकतो. त्यानंतर क्रेत्या विरुद्धचे अधिकार काय आहेत ते बघून घ्या. किंमत वसुलीसाठी खटला भरण्याचा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जर का किंमत पूर्ण जर का वसूल झाली नसेल तर क्रेत्या विरुद्ध हा अधिकार विक्रेत्याला आहे की तो कोर्टामध्ये जाऊन त्या वस्तूच्या बाबतीमध्ये तो तक्रार करू शकतो. त्याच्यानंतर बघा की नुकसान भरपाई मागण्याचा. आता एखाद्या वेळेस कसं होते की विक्रेता एखादी वस्तू विकून घेतो क्रेत्याला आणि त्यावेळेस नेमकं काय होतं की त्या वस्तूचा जो काही नुकसान आहे होतं ना, असं की एखादी वस्तू आपण परचेस केली विक्रेत्याकडून आणि ती वस्तू चे पैसे जे आहेत किंवा मूल्य जे आहे ते मूल्य बरोबर ठरवलं गेलं नाही आणि मूल्य ठरवलं नसल्यामुळे त्या वस्तूचा जो काही क्षतिपूर्ती झाली असेल त्याच्यासाठी तो नुकसान भरपाईचा दावा परिपूर्णपणे करू शकतो. व्याजासाठी खटला भरण्याचा. आता पहा, क्रेत्या विरुद्धचा अधिकार काय आहे विक्रेत्याचा की एखाद्या वेळेस कसं होतं की एखादी वस्तू एका किमतीची असते किंवा त्या मूल्याची असते, बरोबर. आता ती किमतीची किंवा ती मूल्याची वस्तू असल्यानंतर त्याच्यावर जो काही नुकसान होतो तो नुकसान मध्ये काय करणार? तो खटला भरणार, बरोबर. तो दावा करणार, कोर्टामध्ये दावा करणार आणि कोर्टामध्ये दावा केल्यानंतर त्या नुकसान भरपाईच्या वरची किंमत म्हणजे व्याजासहित तो ती वस्तूचा खटला तो काय करू शकतो? भरू शकतो. ओके देन, थँक्यू.